Hello everyone. Good morning to all. Greetings from Shri Saha Kelkar College Devgad. Myself, Professor Rashmi Hirlekar, and warm welcome to the session Financial Accounting. Learning objective of this lecture. In this lecture, we will discuss about valuation of stock in trade. Today, we will discuss why valuation of stock in trade is necessary. It is quite possible that businessmen may not be successful in selling all those goods which are bought or produced in a period. Some portion of goods may remain unsold at end of the year. विद्यार्थी मित्रांनो, बिझनेस करणारे युनिट हे प्रोडक्शन युनिट असेल किंवा ट्रेडिंग युनिट असेल, कोणतंही युनिट असलं तरी सुद्धा वर्षाच्या अखेरीला काही माल शिल्लक असतो जो विक्रीला गेलेला नसतो. जर ट्रेडिंग युनिट असलं तरी सुद्धा किंवा प्रोडक्शन युनिट असलं तरी सुद्धा. Such unsold goods which is called as closing stock. म्हणजे हा जो न विकलेला माल असतो त्याला आपण क्लोजिंग स्टॉक असं म्हणतो. शुड बी प्रॉपरली व्हॅल्यूड अँड टेकन इन टू अकाउंट फॉर असर्टनिंग द ऍक्च्युअल प्रॉफिट अँड लॉस. हा जो शिल्लक असलेला माल साठा जो आहे त्याचं प्रॉपर व्हॅल्युएशन करणं आवश्यक आहे. कशासाठी? फॉर असर्टनिंग प्रॉफिट ऑर लॉस. म्हणजे ऍक्च्युअल प्रॉफिट किंवा लॉस झालंय ते चेक करण्यासाठी हा क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन प्रॉपरली करणं आवश्यक आहे. आता समजा इफ यू हॅव नॉट डन प्रॉपरली व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक, व्हॉट विल हॅपन? म्हणजे क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन तुम्ही प्रॉपरली केलं नसेल तर काय घडेल? अनलेस द क्लोजिंग स्टॉक इज प्रॉपरली व्हॅल्यूड अँड ब्रॉट इन टू अकाउंट, ट्रेडिंग रिझल्ट विल नॉट डिस्क्लोज द ट्रू प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. म्हणजे जोपर्यंत तुम्ही क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन प्रॉपरली करत नाहीत किंवा proper value of closing stock is not brought into the account, trading result will not disclose the true and fair picture of profit and loss account. म्हणजे ऍक्च्युअल प्रॉफिट किंवा लॉस जे आहे त्याचं चित्र तुम्हाला योग्य असं दिसणार नाही जर तुम्ही क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन योग्य प्रकारे केलं नसेल तर. इफ द क्लोजिंग स्टॉक इज व्हॅल्यूड ॲट हायर, समजा 5,000चा क्लोजिंग स्टॉक आहे आणि तुम्ही दाखवलं 10,000चा किंवा 8,000चा, काय होईल? देन द कॉस्ट क्लोजिंग स्टॉक इज व्हॅल्यूड हायर दॅन कॉस्ट प्राइस. म्हणजे 5,000चा आहे त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त किमतीने दाखवलं तर काय होईल? द प्रॉफिट अराइव्ड विल बी हायर अँड लॉस वुड बी लोअर दॅन इट इज अँड दिस विल मिसलीड द बिझनेसमॅन अँड अदर्स. म्हणजे समजा 5,000चा क्लोजिंग स्टॉक म्हणजे कॉस्ट व्हॅल्यू त्याची 5,000 आहे, तुम्ही 8,000 दाखवलीत तर 3,000 रुपयांनी जास्त दाखवली तर तुमचं प्रॉफिट 3,000ने जास्त दिसेल. सपोज तुमच्या बिझनेस मध्ये लॉस होत असेल तर लॉस 3,000 रुपयांनी कमी दिसेल. आणि हे जे काही जास्त दिसणं प्रॉफिट किंवा लॉस कमी दिसणं हे जे काय आहे इट विल मिसगाईड टू द बिझनेस एंटिटी ऑल्सो अँड अदर्स. म्हणजे स्वतः व्यवसायासाठी सुद्धा हे म्हणजे आपण आपल्याकडे नसताना आपण काहीतरी आहे असा आभास निर्माण करणं हे आपल्यासाठी सुद्धा मिसलिडिंग आहे आणि बाहेरील लोक जे आपल्या बिझनेसशी रिलेटेड असतात त्यांना सुद्धा इट विल मिसलीड. ऑन द अदर हँड, समजा if the stock is valued at lower than cost price, the profit or loss as disclosed by trading profit and loss account would be less than real profit and disclosed loss would be higher than real loss. This may affect the market price of the shares in case of companies. म्हणजे समजा तुम्ही 5,000चा स्टॉक ऍक्च्युअल आहे त्याची कॉस्ट व्हॅल्यू 5,000 आहे पण तुम्ही तो 3,000ला दाखवलं तर 3,000ला दाखवलं तर काय होईल? तर त्याचा परिणाम प्रॉफिट आणि लॉस अकाउंटवर होईल. तुमचं जे ऍक्च्युअल प्रॉफिट आहे ते 2,000नी कमी दिसेल किंवा तुमचं जर लॉस असेल तर ते 2,000 रुपयांनी जास्त दिसेल. बघा इथे म्हटलंय प्रॉफिट अँड लॉस अकाउंट वुड बी लेस दॅन रिअल प्रॉफिट
or the disclosed loss would be higher than real profit. म्हणजे प्रॉफिट जे आहे ते ऍक्च्युअल प्रॉफिट पेक्षा कमी दिसेल किंवा लॉस असेल तर ते जास्त दिसेल आणि याच्यामुळे इट विल अफेक्ट द मार्केट प्राइस ऑफ द शेअर्स. शेअर्सच्या मार्केट, कारण शेअर्सच्या मार्केट प्राइस ज्या आहेत त्या तुमच्या फायनान्शियल पोझिशन काय आहे, तुम्ही प्रॉफिट मेकिंग कंपनी आहात की नाही हे बघत असते. सपोज इफ युअर फायनान्शियल पोझिशन इज नॉट गुड, युअर शेअर प्राइसेस विल फॉल in the market. Stock in trade is a current asset which is meant for resale or consumption or production. आता स्टॉक इन ट्रेडचा इथे अर्थ दिलाय. स्टॉक इन ट्रेड कशाला म्हणतात, तर हे एक पहिली गोष्ट करंट ॲसेट आहे जे पुन्हा विक्रीसाठी वापरणार असतो किंवा पुनर्वापर करण्यासाठी किंवा प्रोडक्शनसाठी आपण ते वापरणार असतो. The accepted principle as to value stock is either cost or net realizable value, whichever is lower. आता या स्टॉक इन ट्रेडचं व्हॅल्युएशन कसं केलं जातं, तर एकतर कॉस्ट प्राइस किंवा नेट रिअलायझेबल प्राइस. आता नेट रिअलायझेबल व्हॅल्यू म्हणजे काय, तर विकून येणारी रक्कम म्हणजे मार्केट प्राइस. तर याच्यापैकी विचेवर इज लोअर, जी कमी असेल त्या किमतीला स्टॉक इन ट्रेडचं व्हॅल्युएशन केलं जातं. It is sound accounting principle that anticipated profit should not be taken into account. अकाउंटिंग प्रिन्सिपल काय सांगतं, तर अँटिसिपेटेड प्रॉफिट म्हणजे काय, तर भविष्यात होणारं प्रॉफिट असेल तर ते तुम्ही, मला असं वाटतंय की भविष्यात मला 50,000 रुपये प्रॉफिट होणार, तर ते तुम्ही मला 50,000 प्रॉफिट झालं असं म्हणू शकत नाही. इट शुड नॉट बी टेकन इन टू अकाउंट because such anticipated profit may not be realized. म्हणजे मला होणार आहे असं वाटतंय मला, पण ते नक्की रिअलाइज होईल का असं 100% खात्री नसते. इट मे नॉट बी रिअलाइज, बट anticipated loss must be taken into account and provision should be made according to cover such anticipated loss. पण सपोज मला अपेक्षित आहे की कदाचित 10,000 रुपये लॉस होईल, तर असं लॉस जे आहे यू मस्ट टेक इन टू अकाउंट अँड यू मस्ट डू सम प्रोव्हिजन फॉर इट. हे लॉस जे आहे ते लॉस तुम्हाला बेअर करण्यासाठी यू हॅव टू मेक प्रोव्हिजन्स अकॉर्डिंगली टू कव्हर सच अँटिसिपेटेड लॉस. इफ द स्टॉक इज व्हॅल्यूड ॲट मोर दॅन कॉस्ट इन अमाऊंट टू इन्क्लुजन ऑफ प्रॉफिट एलिमेंट इन द स्टॉक. म्हणजे काय म्हटलं इथे, जर स्टॉक इफ इट इज व्हॅल्यूड ॲट मोर दॅन कॉस्ट जी आहे त्याच्यापेक्षा त्याचं अधिक व्हॅल्युएशन केलं, इट अमाऊंट टू इन्क्लुजन ऑफ प्रॉफिट. काय होतं, तर तुमचं प्रॉफिट जे आहे ते त्या प्रॉफिटमध्ये त्या स्टॉकमध्ये इन्क्लुडेड असतं. द स्टॉक वुड नेवर बी व्हॅल्यूड ॲट हायर प्राइस दॅन द कॉस्ट प्राइस if the rise in price of permanent nature rise in price even if rise in price is of permanent nature. म्हणजे जरी तुमच्या वस्तूंची किंमत परमनंटली वाढत असली तरी सुद्धा भविष्यात होणारं जे प्रॉफिट आहे ते तुम्ही अगोदरच होणार असं गृहीत धरायचं नसतं आणि स्टॉकचं व्हॅल्युएशन कधीही हायर प्राइसने करायचं नसतं. Profit should be taken into account only when goods are sold. ज्या वेळेला ऍक्च्युअल गुड्स विकले जातात त्याच वेळेला तुम्ही प्रॉफिटचा विचार करायचा, तोपर्यंत नाही. पण लॉसचा मात्र आधी विचार करायचा, कारण ते बेअर करण्याची क्षमता असायला हवी, त्यासाठी प्रोव्हिजन करून ठेवायचं असतं. Even if the market price is more than cost price at end of the period, that is on the date of balance sheet, and profit and loss account should not be credited with the value of stock at the price as these goods have not been sold out. म्हणजे जरी 31 मार्चला तुमच्याकडे शिल्लक असलेला साठा, सपोज त्याची कॉस्ट प्राइस 5,000 रुपये आहे आणि मार्केट मधली प्राइस 10,000 रुपये असली तरी सुद्धा त्याचं व्हॅल्युएशन 10,000ने करायचं नाही आणि दॅट इज ऑन डेट ऑफ बॅलन्स शीट. ज्या दिवशी आपण प्रॉफिट अँड लॉस करतो किंवा बॅलन्स शीट करतो त्यावेळेला अधिक किमतीने करायचं नाही. should not credited with the value of stock at the price as these goods have not been
सोल्ड, कारण का हा जो माल आहे तो विकलेला नसतो. ऑन द अदर हँड, इफ देअर इज अ डिक्लाइन इन मार्केट प्राइस ऑफ स्टॉक, समजा मार्केट प्राइस स्टॉकची जी आहे ती कमी असेल, दॅट इज रिअलायझेबल व्हॅल्यू, अ लॉस मस्ट बी ऑलरेडी बीन इनकर्ड ऑन द स्टॉक in hand. Therefore, such loss must be brought into the account by valuing such stock at realizable value, that is market price. समजा इयर एंडिंगला स्टॉक 5,000चा आहे पण त्याची मार्केट व्हॅल्यू जर 4,000 झालेली असेल तर ऍक्च्युअल तुमचं 1,000 लॉस झालेलं आहे. ते लॉस मात्र यू मस्ट टेक इन टू अकाउंट, म्हणजे तुम्ही त्या स्टॉकचं व्हॅल्युएशन 4,000ने करायला हवं आणि लॉस होणार आहे हे गृहीत धरायला हवं. If the method of valuation of stock is changed, it affects the final account, giving a completely false picture of earning and financial position of the business. म्हणजे तुम्ही स्टॉक व्हॅल्युएशनचं जर मेथड बदललं तर त्याचा परिणाम फायनल अकाउंटवर होतो आणि तुमच्या अर्निंग कॅपॅसिटी जी आहे त्याचं किंवा फायनान्शियल पोझिशन जे आहे त्याचं पूर्णपणे चुकीचं चित्र दिसतं. तुम्ही जर स्टॉक व्हॅल्युएशन चे मेथड्स चेंज करत असाल तर. फर्दर द ओपनिंग स्टॉक अँड क्लोजिंग स्टॉक वुड बी ऑन डिफरंट बेसिस, कॉझिंग रिझल्ट would to be unreliable and misleading. म्हणजे सपोज तुम्ही या वर्षी क्लोजिंग स्टॉक एका मेथडने व्हॅल्यू केलात, दुसऱ्या वर्षी क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन दुसऱ्या मेथडने केलं, तर या वर्षीचा क्लोजिंग स्टॉक आहे तो नेक्स्ट इयरचा ओपनिंग स्टॉक होतो आणि मग नेक्स्ट इयरला काय होतं की तुमचं ओपनिंग स्टॉकचं व्हॅल्युएशनचं मेथड वेगळं आहे, क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन मेथड वेगळं आहे आणि त्यामुळे तुम्हाला ऍक्च्युअल क्लिअर पिक्चर दिसत नाही आणि त्यामुळे स्टॉक व्हॅल्युएशनची मेथड्स चेंज करायची नाहीत. जर तुम्ही तशी चेंज करत असाल तर तुमची अर्निंग कॅपॅसिटी आणि फायनान्शियल पोझिशन जे आहे त्याचं चित्र दाखवणारं जे फायनान्शियल स्टेटमेंट आहे, इट विल नॉट स्टेट ट्रू पिक्चर, योग्य चित्र ते दर्शवणार नाही. Today we have discussed about meaning of stock in trade and valuation of stock in trade. So thank you for today. Happy learning to you. We will meet again in next lecture. Thank you.